जय श्रीराम मंडळी. उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्याच आवडीचं थंडगार पेय म्हणजे लिंबू सरबत. सो आज आपण लिंबू पुदिना सरबतची अशी रेसिपी पाहणार आहोत जी एकदाच बनवून ठेवायची आहे आणि पूर्ण उन्हाळाभर प्यायची आहे. फक्त पाणी टाकून 1 मिनिटाच्या आत हे लिंबू सरबत तयार होते. चवीला तर अतिशय टेस्टी आहे आणि खूप हेल्दी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूया. सो हे लिंबू पुदिना सरबत तयार करण्यासाठी इथे मी काही पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यात मी सगळी साहित्य या कपाने मोजून घेतलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते की मी पुदिन्याची पाने सुद्धा 1 कप घेतलेली आहे. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे ती म्हणजे ही 1 कप घेतलेली पुदिन्याची पाने मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. यासोबतच मी यामध्ये आल्याचा तुकडा टाकते आणि अर्धा चमचा सौंफ टाकून घेते. यामुळे ही खूप टेस्टी होते. याचा रंग टिकून राहण्यासाठी यामध्ये मी काही बर्फाचे तुकडे देखील टाकलेले आहेत. पाणी न टाकता मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे गार पाणी टाकून घेऊया आणि परत एकदा हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि इथे मी हे पुदिना मिक्सरमध्ये फिरवून घेतले. याचा रंग तुम्ही बघू शकता. मिक्सरमध्ये काढल्यावर ह्याचा रंग काळा होतो. आता आपल्याला हे असंच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही बाहेर ठेवला तर हे अजूनच काळं होईल. आता हे सरबत बनवण्यासाठी इथे मी साखर किंवा गुळाचा वापर करणार नाही, तर इथे मी ही खडी साखर वापरते. उन्हाळ्यामध्ये ही खडी साखर वापरणं खूप चांगलं असतं, कारण ह्या खडी साखरमध्ये थंडावा असतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कोणत्याही पदार्थात बारीक साखरेऐवजी ही साखर नक्कीच वापरावी. इथे मी लिंबू सरबत बनवण्यासाठी ही 2 कप खडी साखर मी घेतलेली आहे. थोडीशी बारीक फोडून घेतली मी ही खडी साखर. आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी गॅसवर पातेलं ठेवले. यामध्ये 2 कप खडी साखर टाकलेली आहे. या 2 कप खडी साखरसाठी मी इथे पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला आधी ही साखर या पाण्यामध्ये पूर्ण विरघळून घ्यायची आहे. एकदम कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटात आपली साखर पूर्ण विरघळल्या जाते. इथे बघू शकता तुम्ही साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये जे पुदिन्याची प्युरी बनवून घेतली होती ती टाकायची आहे आणि आता आपल्याला ह्याला 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचं आहे कमी गॅसवर. ह्याचा आपल्याला पाक वगैरे असं काहीही तयार करायचा नाही. ह्याचा कलर थोडासा डार्क वाटतो, त्यामुळे यामध्ये मी ग्रीन फूड कलर टाकते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालते, पण 3-4 थेंबाने एवढं काही होणार नाही, त्यामुळे मी यामध्ये हा कलर टाकलेला आहे. छान उकळून झालेला आहे आणि इथे आपले 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आपलं हे लिंबू पुदिनाचं सिरप तयार आहे. हे सिरप मी तुम्हाला बोटावर घेऊन दाखवते म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. इथे तुम्ही बघू शकता या सिरपचं तार तयार होत नाहीये किंवा पाक वगैरे मी असं काहीही केलेला नाहीये. हलकासा चिकटपणा आहे. सो याच कन्सिस्टन्सीला येईपर्यंत तुम्ही हे उकळून घ्यायचं आहे आणि गॅस ऑफ करून घ्यायचा आहे. आता आपण हे सिरप पूर्णपणे गार होऊ देऊया. आणि इथे आपलं हे लिंबू पुदिनाचं सिरप पूर्णपणे गार झालेलं आहे. कोमट सुद्धा नाहीये, एकदम गार करून घ्यायचं आहे. आपलं हे सरबत मस्त टेस्टी चटपटीत होण्यासाठी यात आपण काही मसाले टाकणार आहोत. सुरुवातीला मी पाव चमच्यालाही कमी काळी मिरी पावडर टाकले. पाव चमचा मी इथे साधं मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घेऊया आणि 1 छोटा चमचा आपण यामध्ये चाट मसाला टाकत आहोत. तुम्हाला हे मसाले जर वापरायचे नसतील तर या मसाल्याऐवजी विकत जे जलजिरा पॅकेट मिळते ते पॅकेट टाकला तरीही चालते. आता इथे मी मसाला छान मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ टाकायचा आहे. तो पदार्थ म्हणजे लिंबाचा रस. इथे मी अर्धा कप लिंबाचा रस घेतलेला आहे. लक्षात ठेवा मी 1 कप पुदिना घेतलाय, 2 कप खडी साखर घेतलेली आहे आणि 1 कप लिंबाचा रस घेतलेला आहे. हे लिंबाचा रस तयार करण्यासाठी मला 7 ते 8 मोठे लिंब लागलेले आहेत. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस कधीही गरम सिरपमध्ये टाकायचा नाही, गार झालेल्या सिरपमध्येच टाकायचं आहे. आता हे लिंबाचा सरबत जास्त दिवस टिकण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा व्हिनेगर टाकलेला आहे. व्हिनेगर टाकणं खूप महत्त्वाचं आहे हे सिरप टिकवण्यासाठी. आता आपण हे सिरप छान गाळून घेऊया आणि इथे मी हे सिरप पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता या सिरपचा काय मस्त रंग आलेला आहे. परफेक्ट झालं का नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने चमचावर एका बोटाने लाईन मारू शकता. आता आपल्याला हे सिरप स्टोअर करून ठेवायचं आहे. हे सिरप स्टोअर करण्यासाठी इथे मी काचेची बॉटल घेतलेली आहे. ही सॉसची बॉटल आहे. तुमच्याकडे जर अशी बॉटल नसेल तर तुम्ही याऐवजी प्लास्टिकची बॉटल घेतला तरीही चालते. स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. बिलकुल ओलावा राहायला नाही पाहिजे या बॉटलमध्ये. आता आपण या बॉटलमध्ये हे लिंबाचं सरबत ओतून घेऊया आणि इथे आपलं पूर्ण उन्हाळ्यासाठी तयार करून ठेवलेलं लिंबू पुदिना सरबतचं कॉन्सन्ट्रेशन तयार आहे. ही बॉटल जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर हे कॉन्सन्ट्रेशन 4 ते 5 महिने आरामशीर टिकते आणि तुम्ही किती घाई गडबडीत असाल तरीही हे कॉन्सन्ट्रेशन वापरून 1 मिनिटाच्या आत तुम्ही लिंबू पुदिना सरबत पिऊन साईडला होताल. इथे मी ग्लासमध्ये 2 चमचे हे लिंबू पुदिना सरबतचं कॉन्सन्ट्रेशन टाकलेलं आहे. यामध्ये 1 चमचाभर सब्जा सीड टाकले, भिजवलेलं होतं म्हणून, नाही टाकला तरी चालते. मस्त थंडगार माठातलं पाणी टाकायचं, चमच्याने हलवायचं आणि काही बर्फाचे तुकडे असतील तर टाकायचं, नाही टाकला तरी चालते आणि मस्त आरामशीर बसून हे लिंबू पुदिना सरबतचा आस्वाद घ्यायचा. आहे ना भारी आयडिया. 1 मिनिटाच्या आत हे लिंबू सरबत तयार होते जर तुम्ही ही कॉन्सन्ट्रेशन आधीच करून ठेवलात तर. आता तुम्ही या पाण्याऐवजी यामध्ये सोडा देखील टाकू शकता. मस्त टेस्टी चटपटीत लागते हे लिंबू सरबत. हे लिंबू सरबत टेस्टी तर आहेच, यासोबतच हे खूप पौष्टिक देखील आहे. या उन्हाळ्यामध्ये तुमच्या लहान मुलांना हे लिंबू सरबत आवर्जून द्या. एकदा जर ते पिलेत तर ते तुम्हाला सारखं सारखं हेच लिंबू सरबत नक्की मागतील. आय होप तुम्हाला आजची ही लिंबू सरबतची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हे सरबत करून बघा. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीत सोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. बाय बाय. टेक केअर.